ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಂಕರ್ ನೀರು. ಮುಂಗಾರು ವಿಳಂಬದಿಂದ ಕುಡಿಯುವ ನೀರಿಗೆ ಹಾಹಾಕಾರ ಉಂಟಾಗಿರುವ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ಶಾಸಕಿ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಅವರು ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ ವತಿಯಿಂದ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಎದುರಿಸುವ ಗ್ರಾಮಗಳಿಗೆ ಟ್ಯಾಂಕರ್ ಮೂಲಕ ನೀರು ಪೂರೈಕೆ ಆರಂಭಿಸಿದ್ದು ಜನರ ಮೆಚ್ಚುಗೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿದ್ದಾರೆ. ನೆರೆಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಗಡಿಗೆ ಹೊಂದಿಕೊಂಡಿರುವ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನ ಬುದಲಮುಖ, ಯರನಾಳ, ಗವಾನ, ಅಮಲಸೇರಿ, ಶೆಂಡೂರ, ಗೊಂದಿಕೊಪ್ಪ ಗ್ರಾಮಗಳಲ್ಲಿ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ತಾರಕಕ್ಕೇರಿದೆ. ಕ್ಷೇತ್ರದ ಮುಖಂಡರ ಜೊತೆ ಶಾಸಕರು ಚರ್ಚಿಸಿ ಯಾವ ಕ್ರಮದಲ್ಲಿ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಹೆಚ್ಚಿದೆಯೋ ಅಂತಹ ಗ್ರಾಮಗಳಿಗೆ ಕಳೆದ ಬುಧವಾರದಿಂದಲೇ ಟ್ಯಾಂಕರ್ ಮೂಲಕ ನೀರು ಪೂರೈಕೆ ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಗ್ರಾಮೀಣ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಟ್ಯಾಂಕರ್ ಮೂಲಕ ನೀರು ಕೊಡುವ ಮುನ್ನವೇ ಶಾಸಕಿ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಜನರ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಸ್ಪಂದಿಸಿರುವುದಕ್ಕೆ ಕ್ಷೇತ್ರದ ಜನ ಸಂತಸ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಪಾನಿ ಆಮಚ್ಯಾ ಗಾವಲ್ಲ ನವತ ಆಮ್ಹಿ ಲಾಂಬ ಲಾಂಬ ಪರ್ಯಂತ ದೂರ ಜಾಊನ್ ಪಾನಿ ಧೂನ ಯೇತ ಹೋತೊ. ವಿರಿ ಆಡ ಅಸ ಜಾಊನ ರಾತ್ರಿ ದಿವಸ ಧೂನ ಯೇತ ಹೋತೊ. ಪಾನಿ ನಸಲ್ಯಾಮುಳ ಆಮ್ಹಿ ವೈನಿಸ್ನಿ ಸಾಂಗಿತ್ಲ ಕಿ ಆಮ್ಹಾಲಾ ಪಾನಿ ಸೋಡಾ. ವೈನಿ ವೈನಿನಿ ಆಮ್ಹಾಲಾ ಪಾನಿಯಾಚಾ ಪುರವಠಾ ಚಾಲೂ ಕೇಲಾ. ಗಲ್ಲಿ ಗಲ್ಲಿಲಾ ಟ್ಯಾಂಕರ್ ಸೋಡ್ಲ. ಪಾನಿ ಸರ್ವ ಮಹಿಳಾನಾ ಆಮ್ಹಾಲಾ ವೈನಿನಿ ಆಮ್ಹಾಲಾ ಲೈ ಪ್ರೋತ್ಸಾಹನ ದಿಲೆ ತ್ಯಾಬದ್ದಲ್ ಮೀ ತ್ಯಾಂಚಿ ಆಭಾರಿ. ಬುದಲಿಮುಖಮಧ್ಯೆ पाऊस नसलेल्यामुळं पाण्याची टंचाई झालेल्यामुळं आम्ही वैनिशने फोन करून सांगितलं आणि त्याने पाण्याचा टँकर पाठवला. पाणी भरपूर आहे खरं. पाऊस नसलेल्यामुळं पाण्याची टंचाई झालेली आहे. याच्या अगोदर पण वैनी आमदार नव्हत्या, त्यावेळी पण पाण्याचा असं टंचाई आलेली होती. त्यावेळी पण टँकरनं पाणी पुरवठा केलेला होता आणि आत्ता पण पाण्याचा पुरवठा करत आहेत. तरी वैनींचं मनापासून धन्यवाद. पाण्या पण भरपूर सहकार्य मिळालेलं आहे. तरी आमदार असतानासुद्धा आम्हाला पाण्याची सोय भरपूर केलेली आहे आणि आत्ता पाणी भरपूर पाणी आमच्या गावासाठी. चावी भरपूर घरगुती चावी आहे परंतु पाण्याला आत्ता टंचाई पाऊस नसल्यामुळे जरा टंचाई झाली पाण्याची. त्यामुळे तिने भरपूर आम्हाला पाण्याची सोय करलेली आहे. आमच्यासाठी टँकर तिने पाठवलेले आहेत. रोज टँकर त्यांचं भरपूर आमच्या गावासाठी येतात. आम्हाला वनवण फिरायला लागणार. आम्हाला तसं विहिरीला कुठं ह्याला जायला लागत नाही. घरात पाणी भरपूर असल्यामुळे आम्ही त्यांचं समाधान मानतो आणि जल्ले मॅडमचं आम्ही हार्दिक अभिनंदन. पाणी नव्हतं दोन महिना झाला आता आणि टँकरनं पाणी आलंय. वहिनीनी सोडलंय म्हणून पाणी आलंय. आता पाण्याची काही हे नाही आहे. पाणी आहे भरपूर आता आलंय. पाण्याची आमच्या भरपूर टंचाई आली होती पाऊस नसल्यामुळं. आता पाणी भरपूर मिळालंय आणि वहिनीचं वहिनीने पाणी टँकरनं सोडल्यामुळं पाणी भरपूर मिळालंय. ವೈನಿಂದ ಮನಪಸಂದ ಧನ್ಯವಾದ ಮಂತು. ಈಗ ಒಂದು ತಿಂಗಳಿಂದ ನಮ್ಮ ಊರಾಗ ನೀರು ಇದ್ರಕ್ಕಿಲ್ರಿ. ಹಿಂಗಾಗಿ ವೈನಿ ಟಾಕಿ ಕೊಟ್ಕಾಸ ಅಂತಲೇ ನೀರು ಊರಿಗೆ ಪುರೋಟ ಆತ್ರಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ. ವೈನಿ ಬೋರ್ ಮಾರಲೇ ಹೋತ್ಯಾ ಖರೆ. ತ್ಯಾ ಬೋರ್ಲಾ ಪಾಣಿ ಭರ್ಪೂರ್ ಹೋತ ಪರಂತು ಆತಾ ಉನ್ನಾಮುಳ ಉನ್ನಾಳ್ಯಾಮುಳ ಆಮ್ಚ್ಯಾ ಗಾವಲಾ ಪಾಣಿ ನಾಹಿ. ತ್ಯಾಮುಳ ಆತಾ ವೈನಿನಿ ಟ್ಯಾಂಕರ್ ಪಾಠವಲಂ ಆಮ್ಚ್ಯಾ ಗಾವಲಾ ಪಾಣಿ ಭರ್ಪೂರ್ ಮಿಳಾಲ. ತ್ಯಾಮುಳ ಆತಾ ಸಗಳ್ಯಾನಾ ಧನ್ಯವಾದ ಕೊರ್ತು. ವೈನಿಷ್ಣಿ ಅಗದಿ ಮನಪಾಸೂನ್ ಧನ್ಯವಾದ ಕೊರ್ತು. ಪಾಣ್ಯಾಚಾ ಪ್ರಶ್ನೆ ಭರ್ಪೂರ್ ಹೋತ ತೋ ವೈನಿಂಚ್ಯಾ ಮುಳೆ ಇತ ಸಾಲ್ ಝಾಲಾಯ್ ಆಣಿ ಇತ ಬೋರ್ ಆತಾ ಬಂದ್ ಪಡಲೆ ಅವನ್ನಚ್ಯಾ ಪಾಣ್ಯಾಮುಳ. ತೇ ಪಣ ತಿನ್ನಿ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಕರುನ್ ದಿಲೆ ಆಣಿ ಆತಾ ಹೆ ಟ್ಯಾಂಕರ್ ಪಾಠವಳ್ಯಾಮುಳ ತರಿ ಗಾವಾತ್ಲಾ ಪ್ರಶ್ನೆ ಬರಾಚಾ ಮಿಟ್ಲಾಯ್ ಪಾಣ್ಯಾಚಾ. ಆಣಿ ತ್ಯಾ ಪ್ರಶ್ನೆಮುಳ ಆಮ ವೈನಿಂಚ್ಯಾ ಧನ್ಯವಾದ. ಪತ್ರ ಆಮ್ಚ್ಯಾ ಗಾವಲಾ ಭರ್ಪೂರ್ ಪಾಣಿ ಹೋತ ಉನ್ನಾಮುಳ. ವೈನಿನಿ ಬೋರ್ ಮಾರಲಾ ಪಣ ಉನ್ನಾಮುಳ ಪಾಣ್ಯಾಚಿ ಜರಾ ಟಂಚಾಯ್ ಆಲಿ. ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿಸ್ನಿ ಫೋನ್ ಕೆಲ್ಯಾವರ್ ರೋಜ್ ಟ್ಯಾಂಕರ್ ಯಾಯ್ ಲಾಗಲೆ ತ್ಯಾಮುಳ ಆಮ್ಹಿ ಪಾಣಿ ಭರಲಾ. 2008 ಪಾಸೂನ್ ಜೆವಾ ಜೆವಾ ಪಾಣ್ಯಾಚಿ ಟಂಚಾಯಿ ನಿರ್ಮಾಣ ಝಾಲೆಲಿ ಡೊಂಬರ್ ಭಾಗಾಮಧ್ಯೆ ತ್ಯಾವೇಳಿ ವೈನಿನಿ ಸ್ವತಃಚ್ಯಾ ಫಂಡಾತೂನ್ ಸ್ವತಃಹೂನ್ ಪುಢೆ ಯೇವುನ್ ಪ್ರತ್ಯೇಕ ಮಹಿಳಾಂಚೀ ಅಡಚಣ ದೂರ ಕೆಲೆಲಿ ಆಹೆ. ತಸಚ್ ಯಾವೇಳಿ ದೇಖೀಲ್ ಇಲೆಕ್ಷನ್ಚ್ಯಾ ಆಧೀಸ್ ಜೆವಾ ಪಾಣ್ಯಾಚೀ ಆಮ್ಹಿ ಟಂಚಾಯಿ ಕಮಿ ಆಹೆ ಮ್ಹಣೂನ್ ಆಮ್ಹಿ ಆನಂದಿಂಚ್ಯಾ ಭೇಟಾಯ್ಲಾ ಗೆಲೋ ಹೋತೋ ಟಂಚಾಯಿ ಝಾಲೆ ಮ್ಹಣೂನ್. ತ್ಯಾವೇಳಿ ಪಣ ತ್ಯಾನೀ ಲಗೇಚ್ ಬೋರ್ಚೀ ಮಂಜುರಿ ದಿಲೀ ಹೋತೀ. ಲಗೇಚ್ ತ್ಯಾ ಬೋರ್ಲಾ ಮಾರಲಾ ಪಣ ಹೋತಾ ಆಮ್ಹಿ ತ್ಯಾ ಬೋರ್ಲಾ ಭರ್ಪೂರ್ ಪಾಣಿಹಿ ಹೋತಂ. परंतु पावसाळा लांबल्यामुळे पाण्याची त्यालाही कमतरता झाली. ती त्याची दखल घेऊन त्यांनी स्वतःच्या उद्योग समूहातून सध्या रोज इथं आपल्याला पाणी देत आहेत. रोज एक टँकर ते यरनाळला आहे, शिरगुप्पीला आहे, शेंडूरला आहे, गोंदुगुप्पी आहे, तौंदी आहे, इकडे शिरपेवाडी आहे. टोटल अक्कलझोडपीला त्यांनी द्यायला आल्या. त्यामुळे पूर्ण शहरात आपलं गावातून त्यांना समाधान मिळतं आहे. आम्हाला लोकप्रिय आमदार सौ शशिकला जिल्हे वहिनी यांनी या डोंगर भागासाठी
कारण आपल्या डोंगर भागामध्ये बघितलं आणि निपाणी तालुक्यात जर बघितलं तर यरनाळ गाव हे सगळ्यात ड्राय झोनमध्ये येतं आणि इथं पाण्याची कमतरता फारच कमी आहे. आणि त्यांनी हा जल्य उद्योग समूह किंवा वहिनीने आपल्या प्रयत्नातून आणि अण्णाने आपल्या प्रयत्नातून टँकरची उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थ वतीनं आणि आमच्या सर्व लोकांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक टाळ्या वाजून सर्व स्वागत करतो. पाणी ज्यादा जमिनीत मुरलं तरच पाणी जमिनीमध्ये येणार हा दृष्टिकोन ठेवून या यरनाळासहित या डोंगर भागाच्या विकासासाठी वहिनीने आतापर्यंत चांगल्या पद्धतीचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे देखील त्या चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करतील कारण एक उत्कृष्ट किंवा एक नेता कसा असावा, सर्व गुण संपन्न कसा असावा, समाजकारणात नुसतं एक बाजू धरून चालत नाही तर मतदारसंघाचा असू दे किंवा त्या डोंगर भागाचा असू दे कशा पद्धतीने विकास केला पाहिजे, मग पाणी असू दे, शेतीचं पाणी असू दे, रस्ते असू दे, लाईट असू दे, इतर काही तलाव असू देत, बोरवेल असू देत, या सगळ्या सुविधा जेव्हा पोहोचेल तेव्हा तो मतदारसंघ एक चांगल्या पद्धतीचा कर्नाटक राज्यात बनेल. आणि वहिनींचं तेच स्वप्न आहे. आतापर्यंत त्यांनी आमच्या गावामध्ये देखील चांगल्या पद्धतीचे कामं केले आहेत, कोट्यावधीची कामं झालेली आहेत आणि येत्या काळात देखील मला पूर्ण आशा आहे की या वर्ष दोन वर्ष गावात आमच्याच गावातलं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही असं मी या बाईटमध्ये सांगतो. वहिनी आमदार असल्यापासून आमदार नव्हते त्यावेळी पाण्याची टंचाई होती आणि आमदार झाल्यापासून आमच्या गावाला बोरचे एक चार पाच बोर मारून पाण्याची व्यवस्था भरपूर केली. परंतु यावर्षी गेली चार वर्ष आमच्या गावात पाण्याचा एक किमी म्हणजे कमी नव्हतं, पाणी भरपूर होतं. परंतु ह्यावर्षी पावसाला लेट झाल्यामुळं ह्यावर्षी आमच्या गावात पाण्याची टंचाई जरा भासली आणि टंचाई भासल्यानंतर वहिनीसनी सांगितलं की आमच्या गावाला पाण्याची टंचाई आलेली आहे आणि त्यासाठी व्यवस्था करायला पाहिजे. तर वहिनींनी लगेच त्याची काळजी घेऊन लगेच दोन दिवसांमध्ये आमच्या गावासाठी टँकरचा पाणी पुरवठा चालू केलेला आहे आणि आता आमच्या गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा आहे आणि त्याच्यामुळं आमच्या गावात समाधान व्यक्त होत आहे.